नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण सुकट टाकून वांग्याचं भरीत बनवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हिरवी वांगी घेतलेली आहेत, मोठी मोठी आहेत बघा हिरवी वांगी चांगली आणि ताजी वांगी आहेत ही। तर हे 3 वांगी घेतलेले आहेत। तर ह्या वांग्यांना काय करायचं, पहिलं थोडंसं सुरीने ना असं सगळ्या बाजूंना थोडं थोडंसं आपण याला टच करून घ्यायचं, म्हणजे जी वांगी जी आपण भाजतो ना तर त्याची वाफ जाते, तर देठाच्या बाजूला म्हणा शिजतात पण लगेचच। जे आपण गॅसवर भाजणार आहे ना ते आतपर्यंत चांगली भाजली जातात। सगळ्या वांग्यांना बघा मी सुरीने ना कापून घेतलेलं आहे, थोडं थोडं आतपर्यंत टच करून घेतलेलं आहे। तर आपण थोडंसं तेल घ्यायचं पहिलं हातावर, तर मी थोडंसं तेल घेते आणि आपण ह्या वांग्यांना सगळ्यांना असं चोळून घ्यायचं, सगळीकडून असं चांगलं सगळ्या वांग्यांना चोळून घेऊया आपण। गॅस चालू केला आहे, त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपण असं वांगं ठेवून तिन्ही पण वांगी आपण असे गोल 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 फिरवून भाजून घ्यायचे। बघा तो अशी भाजतात बघा लगेच। मी जाळीवर बघा वांगी चांगली भाजून घेतल्यात बघा, सगळ्या साईडनं चांगली भाजलेली आहेत। अशी भाजून घ्यायची चांगली, तेल लावलं सुरीने थोडं टच केलं की नाही की मग वांगी चांगली भाजतात। आता ही मी सगळी वांगी ना तिन्ही पण सोलून घेते बघा, आतपर्यंत किती छान अशी भाजलेली आहे ती वांगी बघा, सोलून घेतलेली आहे ती पूर्ण। वरचं जेवढं जे आपण जे भाजताना करपलं होतं ना तेवढं काढून घ्यायचं आणि बघा किती लगेच बारीक होते ते, शिजले ते चांगले असे एकदम आणि एकदम बारीक करून घ्यायचे। आता ह्याच्यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे, सुकट घेतलेली आहे बघा। तर ही सुकट का नाही भाजलेली नाही आहे, नीट करून तशीच घेतलेली आहे। तर हिला 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून थोड्या वेळ मी पाण्यातच ठेवणार, एक 5 मिनटासाठी पाण्यातच ठेवायची, कारण ही मोठी सुकट आहे बघा। जरी तुम्ही ह्याच्या जागा बारकी सुकट घेतली तरी चालेल। तर हिला ना 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवायची आणि अशी ठेवायची, त्याच्यामध्येच बारीक करून घेतली आहे बघा, एकदम बारीक करायचं असं की सगळीकडे मिक्स चांगलं झालं पाहिजे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल बघा गरम झालेलं आहे, त्यात थोडंसं जिरं टाकायचं आणि तडतडून द्यायचं, कढीपत्ता टाकायचा आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा। जर मोठ्या आकाराचा नसला तर बारीक 2 घेतले तरी चालेल आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, तर थोडीशी हळद, गरम मसाला पावडर आहे 1 चमचा, जिरे धने पावडर 1 चमचा। 1 मिनिटभर परतून घेऊया, ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही हिरवी मिरची आहे, 1 गड्डी लसूण आहे, अर्धा चमचा जिरे आहे, हे सगळं कुटून घेतलेलं आहे। हिरवी मिरची कच्ची आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, पण लसूण 1 गड्डी आहे, देशी लसूण घातलेला आहे आणि जिरं अर्धा चमचा आहे आणि कुटून घेतलेलं आहे। जर तुम्हाला हे नाही टाकायचं तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, पण हिरव्या मिरचीचं ना चवीला एकदम छान होतं। आणि कच्ची मिरची कुटून घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये बघा 1 टमाटर मोठ्या आकाराचं, आता ह्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हे थोडंसं टमाटर सॉफ्ट होस्तोवर आपण चांगलं भाजून घेऊया। टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे, चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये बघा 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ सुकट धुतलेली आहे। ही मोठी सुकट आहे, ह्याच्या जागा बारकी सुकट घातली तरी चालेल। तर आता हे सगळे आपण टाकून घेऊया। सुकट टाकल्यानंतर बघा एक चांगलं मिनिटभर मी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर आपण एक 5 मिनटासाठी आपण ही सुकट का नाही वाफलून घेऊया। एकदम मिडियम गॅसवर करायचं आहे। 5 मिनटं आपण चांगलं वाफलून घेतलेले आहे, तर झाकण काढून घेऊया। बघा किती छान आणि वास एवढं छान सुटलेला आहे ना। आता ह्याच्यामध्ये हे भरीत जी होतं ना वांगी जी आपण बारीक करून घेतली होती भाजल्यानंतर, ते टाकून घेऊया आणि चांगली बारीक गॅसवरच ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, जरा जास्त टाकायची म्हणजे चव छान उतरते ह्याच्यामध्ये आणि एकसारखं याला चांगलं परतून घेऊया आपण। 5 ते 7 मिनिट बघा एकदम असं चांगलं परतून घ्यायचं। हे परतून घेतलेलं आहे बघा, चांगलं एकजीव झालेलं आहे बघा। ही जी वांगी आहेत ना त्या सुकटीमध्ये चांगली मिक्स झालेली आहेत बघा, तुम्हाला दाखवते चमच्याने किती मस्त असे झालेले आहेत। अशा पद्धतीनं करायचं आणि ही तर चवीला छान लागतं ना, तुम्ही एकदा करून बघा। जरी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल सुकट आणि वांग्याचं भरीत, तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।